तुम्हाला ना प्रितेश म्हात्रे यांचा ना गणपती दाखवतो। आता तिकडे आम्ही आता फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज केले आम्ही। तुम्हाला आता इकडचा गणपती दाखवतो। मित्रांनो, आता तुम्हाला ना इकडचा रेवदंडा थोरंडा फाटा आहे ना, थोरंडा एरिया आहे ना, तिकडे तुम्हाला गणपती विसर्जन दाखवतो। म्हणजे 5 दिवसाचे गणपती आहेत, गौरी गणपती विसर्जन। मस्त इकडे नाचणं गाणं वगैरे पूर्ण मस्त भारी गजबजलेला असतो आणि इकडच्या गौरी पण सजवलेल्या पण भारी असतात। मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण की ही व्हिडिओ मस्त होणार आहे। आणि धनंजय कोंडे आहे ना, तिकडे आम्ही चाललेलो आहे। तिकडचा तुम्हाला गौरी गणपती दाखवतो। तर मित्रांनो, इकडचे प्रितेश म्हात्रे आहेत ना, त्यांना पिंट्या नावाने पण ओळखतात। मस्तपैकी आणि आमची सोय मस्त केली, म्हणजे 3-4 महिन्याची ओळख आहे, पण तरी आमची सोय मस्त केली। इकडे हे आहेत ना, प्रॉपर्टीचे काम करतात। कोणाची जागा वगैरे विकायची असेल, वाडी वगैरे, या कोणाला भाड्याने रूम वगैरे द्यायचं असेल रेंटवरती, किंवा कोणी टुरिस्ट वगैरे येतात ना इकडे, त्यांच्यासाठी बंगलोज वगैरे काही रूम वगैरे द्यायचे असेल 1 दिवसासाठी 2 दिवसासाठी, ते पण हे इकडे पूर्ण करतात। आणि तुम्हाला जर इकडे कुठं जागा वगैरे घ्यायची असेल किंवा रूम भाड्याने घ्यायचा असेल ना, तर आपले प्रितेश म्हात्रेला कॉन्टॅक्ट करा। त्यांचा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर मिळेल। विशेष करून खास पोपटी स्पेशलिस्ट पोपटी पण तुम्हाला इथे बनवून भेटेल इकडे मस्तपैकी चांगले। आणि तुम्हाला माहिती पण आहे काही लोकांना, कारण की अलिबागला पोपटी हा स्पेशल आहे विषय म्हणून। तर मित्रांनो बघा, जर तुम्हाला जर इकडे प्रॉपर्टी आवडत असेल तर तुम्ही इकडे प्रितेश म्हात्रे यांना नक्कीच कॉन्टॅक्ट करा। मित्रांनो, चला आता तुम्हाला धनंजय कोंडे ना, त्यांची तिकडची ना तुम्हाला गणपती आणि गौरी पण दाखवतो। आता तिकडेच चाललेलं आहे, चला मग। आणि सगळं विसर्जन पण पूर्ण तुम्हाला व्हिडिओज करून दाखवतो पूर्ण। आहे का इकडे? मित्रांनो, मी आणि धनंजय दादा काही गोष्टींवरती बोलत होतो, पण अनफॉर्च्युनेटली व्हॉइस रेकॉर्ड झालेला नाही, कारण ही व्हिडिओ स्लो मोशनमध्ये रेकॉर्ड झालेली आहे, त्यामुळे व्हॉइस रेकॉर्ड झालेला नाही। मी कॅमेऱ्याची सेटिंग चेंज करायचं विसरलो। मित्रांनो, हे रेवदंडा थोरंड्यामधले धनंजय कोंडे, मला याच व्यक्तीने इकडे आमंत्रित केलं का ते म्हणाले की इकडे गौरी गणपती मस्त साजरा केल्या जातात, गौरी वगैरे मस्त नटवतात आणि मस्त जल्लोष असतो आणि मस्त नाच गाणं असतो। तर मी या व्यक्तीनेच इकडे मला आमंत्रित केलं, म्हणून इकडे आलो। खरंच मित्रांनो, या व्यक्तीचा खूप खूप आभार मानतो मी। ह्या व्यक्तींमुळे मला इकडचे काही गोष्टी नवीन बघायला मिळाल्या, मलाच नाही माझ्या मित्राला पण बघायला मिळालं। खरंच मी खूप खूप आभार मानतो या व्यक्तींचं।
तो डोळा याच्यात नव्हतं ते त्याला मग वाचून लागले. हा कंची नोट होता. कंची नोट होता. bensound.com.
मधले रेवदंडामधलं तुम्हाला गणपती विसर्जन वगैरे आणि गौरींचा वगैरे तुम्ही नाच वगैरे बघितला, तुम्हाला कसा वाटला मित्रांनो? मित्रांनो आता आहे ना आमची निघाची वेळ झालेली आहे, परतीची वेळ झालेली आहे. आता आम्ही जाणार आपले घरी मस्तपैकी. बाप्पा पण गेले, आता ते पण विसर्जन झाले. मित्रांनो जेव्हा गणपतीचा दिवस येतो, जसा जवळ दिवस येतो तसा आपल्याला आनंद होतो, मस्त जल्लोष होतो आणि घरामध्ये पूर्ण आनंद साजरा करतात. पण जेव्हा गणपती निघायची वेळ म्हणजे बाप्पांची जायची वेळ येते, तेव्हा घरामध्ये सगळं वातावरण आहे ना म्हणजे असं उदासलेला असतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं का गणपती बाप्पा अजून दिवस 2-4 दिवस राहावे असे वाटत. पण त्याप्रमाणे ते गणपती बाप्पाला जायलाच लागतो. 2-3 दिवस घरामध्ये ना पूर्ण शांतता असतो. म्हणजे गणपती असतात आपल्या घरी तेव्हा पूर्ण घर आहे ना गजबजलेला असतो, माहोल मस्त आनंदी वातावरण असतो. जेव्हा गणपती जातात तेव्हा पूर्ण शांत होतो. 2-4 दिवस आपल्याला म्हणजे खूप हे वाटते, वाईट वाटते. पण नंतर रोजच्या प्रमाणे पूर्ण माहोल पूर्णपणे बदलून जातो. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली? मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला तर नक्कीच आवडली असेल, कारण की मी पण हे फर्स्ट टाईम बघतो इकडे अलिबागमध्ये रेवदंडामध्ये. मी पण फर्स्ट टाईम बघतो, आम्हाला पण खूप आवडला. आपल्यासोबत दीपक चव्हाण आहे, तुम्हाला कसं वाटलं? पहिल्यांदा आमच्या दोघांचा पहिल्यांदा आहे असं म्हणजे गणपती उत्सव बघण्याचा, गौरी उत्सव वगैरे. तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. आणि मित्रांनो आपल्या चॅनलला जास्त सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटा दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो चला बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.